पहिनं कांदा पुरं पिवे पडी जायला ना फवारा मारायला सुद्धा पैसे सत ना दैड्याना गावठी उपचारच करी देख ना पडी आज टँगू टाकीनं काय फायदा होईल समजी जाई मला पण आता अख्खा वावरला टँगूनाच फवारा मार मी. ओ रामभाऊ काय रे शंकर काय सांगी रे ना. ओ रामभाऊ थोडा पैसा दे रेऊस ना फवारा मारना सई ल्याबो नागा पण उघडा मांगी रे ना. काय होईना रामभाऊ. अरे मलाच फवारा मारायला पैसा नसत आणि माई काही निसता पाणी मारना ना रे. अरे मना दैड्यानी आयडिया दिल सई मला दैड्या सांगू लागाल मी कोणा वावर मग फवारा मारायला जाता ना टँगोनी बाटली पण संग लई जाता औषध टाकाना सोळी सण टांगोनी दारू टाकी देता दैड्याला पिकसवरला फरक समजी जायला होई ना म्हणून दैड्या आयडिया दिना मला. आता देख मी स्वतः मार आता मला पण समजी जाय ना काय भानगड सई अशा. दैड्यान बरशे लाग ना रे कता मागाने दारू वाया घाल र ना चालणं बसूत ना लिव थोडी थोडी लाई. हुशार सई नर तू या म्हणा कांदस मग जीव अटकेल सई आणि तुला चांगला पेवाना सुची राहणार आहे. एकच बॉटल आणेल सई पुरा वावर मग पुरावणी सई मला. अरे रामभाऊ अशा दारू फारूवर पिकं चांगलं होत का. दारूवर पिकं चांगलं होतात तर फवारा कशाला काढतात. बडा शेतकरी टँगोना खोकन खोका गरलं येतात ना मग. तू पण चांगलाच सांगी रे ना पण आपला गावठी उपचार करायला काय जाय रे ना आपला जाय तर 2-3 बाटलीस वरच जाई ना. तुने कितलं पैसा वाची रनत फवारा मग तुम्ही पण बात बरोबर सई जाई तर 1-2 बाटली वरच जाई. मी पण ट्राय करी दे का फरक पडणार तर चांगलाच आहे ना तर मग फवाराच मागाडना पडी मग. रामभाऊ मी जाय मग आता थोडी टँगो उरणी का दिजी मला. पेवाला का फवारा माराला रे. फवारा माराला रे भाऊ. हा चाली फोन कसो तुला तशा.